सावंतवाडी तहसीलदारांच्या बदलीविरोधात सरपंच संघटना आक्रमक, कार्यालयासमोर धरणे आंदोलन, 2 दिवसात बदली रद्द करा अन्यथा तीव्र आंदोलन छेडू। सावंतवाडी तहसीलदार राजाराम म्हात्रे यांची बदली करण्यात आल्यामुळे तालुक्यातील सरपंच संघटना चांगलीच आक्रमक झाली आहे। यावेळी 2 दिवसात बदली रद्द न केल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा त्यांनी दिला आहे। दरम्यान या बदली प्रक्रियेचा निषेध करण्यासाठी सरपंच संघटनेने आज तहसीलदार कार्यालयासमोर धरणे आंदोलन छेडले। यावेळी बदली करणाऱ्या प्रशासनाच्या विरोधात जोरदार नाराजी व्यक्त करण्यात आली। सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रेमानंद देसाई यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले। यावेळी संघटनेचे तालुकाध्यक्ष प्रमोद गावडे, रोणापाल सरपंच सुरेश गावडे, माडकुळ सरपंच संजय शिरसाट, नाणू सरपंच वासुदेव जोशी, मयवाड सरपंच हेमंत मराठे, आरोंदा सरपंच सुप्रिया पारसेकर, वेते सरपंच स्नेहा मिडबावकर, पाळलूस सरपंच अक्षरा पाळलूसकर, तवडे सरपंच वनिता मिस्त्री, आंबेगाव सरपंच वर्षा वरक, कारुडे सरपंच अपर्णा तळवणेकर, किनवे सरपंच दीपक नाईक, कोनशी सरपंच सुभाष सावंत, कुंकेरी सरपंच विश्राम सावंत, नेमळे सरपंच विनोद राऊळ, मळगाव उपसरपंच हनुमंत पेडणेकर, माझगाव उपसरपंच संजय कांसे, कुलगाव सरपंच संतोष राऊळ, बांदा सरपंच अक्रम खान, सातोळी बावाड सरपंच दीनानाथ काशाळीकर, ओटवणे सरपंच उत्कर्षा गावकर आदी सरपंच उपस्थित होते।